Okay, good morning to all and welcome in Rahuri Agri Academy. I am Sandip Bhusari. Currently, I am pursuing PhD in Agronomy at MPKV Rahuri. I have also completed international training course on application of drones, IoT, and Google Earth Engine in agriculture at Geoinformatics Center, ASEAN Institute of Technology at Bangkok, Thailand. तर ठीक आहे. ॲग्रीमेन्स 2021 1 ऑक्टोबरला जो पेपर झाला त्याच्यामध्ये पेपर फर्स्ट अँड सेकंड मध्ये ॲग्रोनॉमी, सॉइल सायन्स आणि फिजिओलॉजी रिलेटेड जे ॲग्रोनॉमीमध्ये काही पार्ट येतो असे जवळपास आपण 50 क्वेश्चन या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. 50 क्वेश्चन मीन्स तुम्हाला हे 50 क्वेश्चन 100 मार्क्स मिळून देणारे होते. ते आता आपण पाहूया. या ठिकाणी पेपर फर्स्ट सेट बीचं अनालिसिस आपण पाहत आहोत. त्याच्यामध्ये 13 नंबरचा क्वेश्चन होता. PDM fertilizer contains which major nutrient? तर त्याचं करेक्ट आन्सर होतं पोटॅश. PDM मीन्स पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मॉलिसिस. हा करंट रिलेटेड क्वेश्चन होता जरा. ठीक आहे. ऑप्शन नंबर 1 करेक्ट. देन 24 विच ऑफ द फॉलोइंग सिरियल क्रॉप नाउ डे इज रेकॉग्नाइज्ड ॲज न्यूट्री सिरियल. याच्यामध्ये जनरली मिलेट्स जे आहेत ते काय तुमचे न्यूट्री सिरियल म्हणून कन्सिडर केलं जातं त्यांना. तर याच्यामध्ये सोरगम 3 नंबरचा ऑप्शन हा तुमचा राईट आन्सर आहे. देन नेक्स्ट पाहूया. 36 द सॉइल पार्टिकल असोसिएटेड इन क्वासी स्टेबल स्मॉल क्लॉट्स आर नोन ॲज. त्याचं करेक्ट आन्सर आय थिंक 1 आहे. देन सेकंड याच्यामध्ये कन्फ्युजन आहे. बऱ्याच लोकांनी हे आन्सर दिला असेल. बट क्वासी स्टेबल मीन्स अर्धवट स्टेबल असलेला एक स्मॉल क्लॉट्स म्हणजे असा ढेकळ की जो हातात घेतल्यानंतर त्याचा लगेच चुरा होतो. असा जो ढेकळ असतो त्याला क्वासी स्टेबल स्मॉल क्लॉट्स असं म्हणायचं आणि त्याचा राईट आन्सर आहे मासी. ठीक आहे. देन 40 नंबर द इन्सिडन्स ऑफ राईस प्लांट्स नॅचरली इन्फेक्टेड विथ शेड ब्लाइट राइजोटोनिया सोलानी was generally higher at elevated CO2 under high blank levels, but this does not increase shade blight severity. याचं राईट आन्सर ऑप्शन नंबर 1 नायट्रोजन. त्यामुळे नायट्रोजनचं राईसमध्ये स्प्लिटिंग करावं लागतं. ठीक आहे. देन नेक्स्ट वन 46 there will be positive effect of climate change on possibilities of higher yields in blank areas due to longer growing season. टेम्परेट. ठीक आहे. टेम्परेट रिजन आन्सर आहे त्याचं टेम्परेट. जनरली पॉझिटिव्ह इफेक्ट ऑफ क्लायमेट चेंज ऑन टेम्परेट एरिया. जसं की क्लायमेट जे चेंज झालंय त्याच्यामुळे काय होतं टेम्परेचर इन्क्रीज झालं आणि जो टेम्परेट रिजन आहे म्हणजे पोलार रिजन तिकडचा आईस वगैरे वितळून काय झालं उष्णता वाढल्यानंतर टेम्परेचर वाढल्यानंतर तिथला एरिया सुद्धा काय अंडर कल्टिवेशन यायला लागला. त्यामुळे याचं राईट आन्सर ऑप्शन क्रमांक फर्स्ट आहे. देन 48 इन ब्लँक सॉइल देअर इज अ प्रॅक्टिकली नो होरिझॉन डिफरन्शिएशन इन द सॉइल. तर त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. बघा अल्युअल सॉइल काय असते तुमची रिव्हर बेसिनमध्ये तयार होती म्हणजे कंटिन्युअसली फ्लडिंग वगैरे जो नवीन मातीचा जो गाळ येतो त्याच्यामुळे ती सॉइल तयार होते. त्यामुळे यामध्ये हॉरिझॉन डेव्हलप होत नाही. जनरली बाकी लॅटराइट सॉइल, ब्लॅक सॉइल, रेड सॉइल मध्ये वेल हॉरिझॉन डेव्हलप झालेले असतात. देन 50 नंबर water held tightly as a thin film around the soil particles that cannot be used by plant is called. राईट आन्सर आहे त्याचा हायग्रोस्कोपिक वॉटर ऑप्शन नंबर 3. बघा मोस्टली जे हे वॉटर हायग्रोस्कोपिक वॉटर आहे ते हॉपर फॉर्म मध्ये असतं आणि प्लांट कॅनॉट ॲब्सॉर्ब इट. देन ग्रॅव्हिटेशनल वॉटर याला सुपरफ्लोज वॉटर म्हणतात आणि हे वॉटर ड्यू टू ग्रॅव्हिटी सुपरफ्लोज होऊन जातं. तर ठीक आहे. याच्यामध्ये मॅक्रो आणि मायक्रोस्कोप बोथ आर सॅच्युरेटेड फुल्ली सॅच्युरेटेड असतात. देन कॅपिलरी वॉटर हे मोस्ट युजफुल फॉर प्लांट. देन फील्ड कॅपॅसिटी 1/3 ॲटमॉस्फेरिक बारला फील्ड कॅपॅसिटी आहे तुमची. त्याच्यामध्ये मॅक्रो आणि मायक्रोस्कोप तुमचे 50-50%
सॅच्युरेटेड असतं, मीन्स ही फील्ड कॅपॅसिटी ही तुमची अनसॅच्युरेटेड सॉईल असते आणि ही मोस्ट युजफुल कंडिशन फॉर प्लांट. Then 56, in sugar crops, accumulation of sugar is affected due to which of the following ions present in fertilizers? त्याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, क्लोराईड. ठीक आहे. Accumulation of sugar is affected due to chloride because chloride एक काय आहे तुमचं साल्ट आहे आणि क्लोराईड जेव्हा प्लांटमध्ये कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज होतं त्यामुळं ऑस्मोटिक प्रेशर सुद्धा प्लांटमध्ये इन्क्रीज होतं. ठीक आहे, त्याच्यामुळे शुगरचं ॲक्युम्युलेशन होतं. देन 65, द रिस्पॉन्स ऑफ ब्लँक प्लांट in bracket maize, sorghum, millets, sugarcane, which follow different pathway are less responsive to enriched CO2 level. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, दॅट इज C4. त्याच्यामध्ये मेज, सोरगम, मिलेट, शुगरकेन हे काय तुमचे C4 प्लांट आहे. C4 प्लांटची ॲबिलिटी असते की कमीत कमी CO2 लेवलला सुद्धा ते रिस्पॉन्स देतात. ठीक आहे. त्याच्यानंतर C3 अँड कॅम्प प्लांट्स हे याच्यापेक्षा कमी रिस्पॉन्स देतात कमी CO2 लेवलला. ठीक आहे. देन 66, any part of our natural environment such as land, water, air, minerals, forest, rangeland, wildlife, fish, or even human population that man can utilize to promote his welfare may be regarded as natural resources. ठीक आहे. ऑप्शन क्रमांक 2 is correct for this question. Then 67, blank is largely transparent to incoming solar radiation. Answer आहे याचं atmosphere. You know that atmosphere काय आहे, कलरलेस अँड ट्रान्सपरंट आहे. देन फेदर कसं पण असू शकतं, क्लाउडी असू शकतं, ब्राईट पण असू शकतं, अजून फॉगी पण असू शकतं. त्यामुळं बाकीचे ऑप्शन काही येत नाही. ॲटमॉस्फिअर इज करेक्ट फॉर दिस. देन 68, द सेंट्रल रिसर्च इन्स्टिट्यूट फॉर ज्यूट अँड अलाइड फायबर्स इज लोकेटेड इन वेस्ट बंगाल. ऑप्शन क्रमांक 3 इज राईट. वेस्ट बंगालमध्ये बर्राकपूर. ठीक आहे. देन 71, which of the following element act as the regulators and carriers in the plant? Right answer ऑप्शन क्रमांक 3, पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम. CHO काय आहे, बेसिक स्ट्रक्चरल एलिमेंट्स येते. NPS असोसिएटरी स्ट्रक्चरल एलिमेंट्स. देन 4th वन आयर्न, मॅग्नेट, झिंक हे काय आहेत तुमचे ट्रेस एलिमेंट म्हणजेच मायक्रो एलिमेंट. Then 72, which of the following flow is mainly used for breaking hard pan and for deep flowing 60 to 70 centimeter with less disturbance to the top layer? तर त्याचा राईट आन्सर आहे चिसेल फ्लो. ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे. विदाउट इन्व्हर्जन चिसेल फ्लो काय करतो, विदाउट इन्व्हर्जन फक्त क्रॅकिंगचं काम करतो सॉईल. याच्यामुळं हार्ड फॅन ब्रेक होतात. हार्ड फॅन ब्रेक म्हणजे कंटिन्युअसली एकच लेवलला फ्लोईंग करून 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 त्याच्या खालचा लेअर जो हार्ड बनतो त्याला म्हणायचं हार्ड फॅन. ठीक आहे. देन अर्थोपोजेनिक क्लायमेट चेंज इज ड्यू टू ह्युमन ऍक्टिव्हिटी. ठीक आहे. क्लायमेट चेंज. ठीक आहे. द ग्रीन हाऊस इफेक्ट सुद्धा तुमचा काय आहे, ह्युमन प्लस नॅचरल इफेक्ट. ह्युमन प्लस नॅचरल फॅक्टर्स मुळे काय झालेलं तुमचं ग्रीन हाऊस इफेक्ट होतो, नॉट ओनली ह्युमन ऍक्टिव्हिटीज. ठीक आहे. देन 77, विच यंग सॉइल कॉन्स्टिट्यूट 15% ऑफ सॉइल इन द वर्ल्ड? तर त्याच्यामध्ये एंटीसोल ऑप्शन क्रमांक 2 इज करेक्ट. एंटीसोल काय आहे तुमचं 15 ते 16% काय तुमची सॉइल याने याचं कॉन्ट्रीब्युशन आहे एंटीसॉइलचं. देन इनसेप्टी सॉइल ही काय तुमची ओल्ड सॉइल. यंग सॉइल विचारली आपल्याला तर याच्यामध्ये यंग सॉइल ही आहे. ॲल्युअल सॉइलमध्ये 2 प्रकार पडतात, एक एंटीसोल्स अँड इनसेप्टी सॉइल्स. तर इनसेप्टी सॉइल्स ही ओल्ड सॉइल आहे, एंटीसोल ही यंग सॉइल आहे.
तर इन्सेप्टिसॉइलने 9 ते 10% एरिया ॲक्वायर्ड केला आहे इन द वर्ल्डमध्ये. ठीक आहे. देन 78 इन इंटरक्रॉपिंग when both crops are cultivated in replacement series it is called as component crop because both crop काय असतात ते component crop असतात. म्हणजे त्या दोन्ही क्रॉपचं कॉन्ट्रीब्युशन कसं असतं 50-50%. ठीक आहे, किंवा मोर दॅन 50 बट नॉट 100%. ठीक आहे. त्यानंतर 79 द लोअर लेअर ऑफ थर्मोस्फिअर इज ऑल्सो नोन ॲज. करेक्ट आन्सर त्याचा आहे ऑप्शन क्रमांक 2 आयनोस्फिअर. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2 आयनोस्फिअर. मॅक्झिमम लोक कन्फ्युज झाले असेल, बट इथं थर्मोस्फिअर विचारलं होतं, लोअर लेअर ऑफ थर्मोस्फिअर. तर राईट आन्सर आयनोस्फिअर. देन 82 blank deficiency is more critical in highly calcareous soil, leached sandy soils, lime acid soils and recurrent laterite soil. त्याच्यामध्ये आन्सर आहे तुमचं झिंक. ऑप्शन क्रमांक 4 इज करेक्ट. आता कॅल्करेस सॉइल, कॅल्करेस सॉइलचा पीएच काय असतो 7.2 आणि हायली कॅल्शियम कार्बोनेट याच्यामध्ये असतं. कॅल्शियम कार्बोनेट कंटेंट हायेस्ट असतं त्याच्यामध्ये. आणि ह्या सॉइलला फेस येतो जेव्हा वॉटरशी रिॲक्शन होते त्यावेळेस कार्बन डायऑक्साईडमुळे याला काय येतो, फेस येतो. हा क्वेश्चन बँक ऑफ महाराष्ट्राला याच्यावर विचारला होता. कॅल्करेस सॉइल इम्पॉर्टंट आहे. देन 84 इन बायोहर्बिसाइड्स which microorganism is most commonly used for controlling weeds. तर याच्यामध्ये आन्सर आहे तुमचं फर्स्ट ऑप्शन क्रमांक 1 फंजाई, बिकॉज बायोहर्बिसाइड इज ऑल्सो नोन ॲज मायक्रोहर्बिसाइड्स. ठीक आहे. देन 85 वाईन स्पीड मे बी नोटेड विथ ऑप्शन फर्स्ट knots, then B kilometer per hour, then C मीटर पर सेकंद, देन डी माइल्स पर हावर. ऑल ऑफ दिस याचं आन्सर आहे. हे सगळे काय तुमचे युनिट्स आहेत वाईन स्पीड मेजर करण्यासाठी. देन 86 among the following crops which a short day plant that flowers when the day length is less than a certain critical length less than 12 hour. मीन्स शॉर्ट डे प्लांट कोणता आहे याच्यात असं आहे. तर शॉर्ट डे प्लांट तुमचं सोयाबीन आहे. ठीक आहे. देन शुगर बीट तुमचं लॉंग डे प्लांट आहे. सनफ्लावर तुमचं डे न्यूट्रल प्लांट आहे. ठीक आहे. देन 87 द मोस्ट फेवरेबल लाईट फॉर द ग्रोथ ऑफ क्रॉप्स इज रेड लाईट. मीन्स मॅक्झिमम फोटोसिंथेसिस आणि व्हेजिटेशन ग्रोथ तुमची कशामध्ये होते, रेड लाईटमध्ये होते. देन ब्ल्यू लाईट, ब्ल्यू लाईटचं मेन रोल असतो तो मीन्स ग्रोथ सप्रेशन करायचं काम तुमची ब्ल्यू लाईट करते. त्याच्यामध्ये क्रॉपची स्टंटेड ग्रोथ असेल, थिकनेस ऑफ लीव्ज असेल, शॉर्ट हाईट वगैरे असेल, तर हे सगळं ब्ल्यू लाईटचे इफेक्ट आहेत. देन ग्रीन लाईट, ग्रीन लाईट मोस्ट ऑफ द क्रॉपवरून काय होते तुमची रिफ्लेक्शन होतं आणि जे क्रॉपचं स्ट्रक्चर वगैरे आहे दॅट इज आर्किटेक्चर वगैरे याच्यामध्ये ग्रीन लाईटचा रोल आहे. देन अजून फोटोसिंथेसिस सुद्धा काही प्रमाणात ग्रीन लाईट पासून होतं. ठीक आहे. बट आपल्याला मोस्ट विचारलंय तर रेड इज करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. देन 88 सेंट्रल राईस रिसर्च इन्स्टिट्यूट was established at Cuttack, Odisha in the year option क्रमांक 2 1946 is correct. Then for every one molecule of chlorine from chlorofluorocarbons about 1 lakh molecules of ozone are removed from ozone layer. Option क्रमांक 2 is correct. ठीक है. Then 90 in which of the following series of cropping system are both the crops called component crops. तर कोणत्या क्रॉपिंग सिस्टीम मध्ये दोन क्रॉप तुमचे कंपोनंट असतात, तर रिप्लेसमेंट सिरीज या आधीचा क्वेश्चन आपण डिस्कस केला. यामध्ये काय असतं तुमचं कोणतंच क्रॉप तुमचं 100% रिकमेंडेड पॉप्युलेशन किंवा जे सीट आहे त्यानं सो केलेलं नसतं. याच्यामध्ये बोथ क्रॉप्स दोन क्रॉप्स कंपोनंट क्रॉप्स मिळून त्याचं पॉप्युलेशन काय असतं तुमचं 100% असतं. आणि इन ॲडिटिव्ह सिरीज मध्ये काय असतं, एक क्रॉप तुमचं मेन क्रॉप जे आहे त्याचं 100% पॉप्युलेशन असतं आणि प्लस 100% प्लस जे ऍड केलेलं कंपोनंट क्रॉप आहे ते असतं. ठीक आहे. कंपोनंट क्रॉप 100% प्लस कंपोनंट क्रॉप म्हणजे ते कसं ऍड केलं जातं तर बाय चेंजिंग रो स्पेसिंग. म्हणजे 40
45 इंटू 10 जर क्रॉपचं स्पेसिंग असेल तर याचं काय केलं जातं 30 इंटू 10 सेंटीमीटर हे स्पेसिंग म्हणजे अशा प्रकारे स्पेसिंग ठेवून जो स्पेस राहिला त्याच्यामध्ये काय केलं जातं तुमचं कंपोनंट क्रॉप ॲड केलं जातं. ठीक आहे. देन 92 integration of perennial plants, mostly leguminous, in the farming system is called early cropping. ठीक आहे. early cropping ऑप्शन क्रमांक 2 is correct. early cropping मध्ये जे मोस्टली लिग्युमिनस क्रॉप पेरिनियल क्रॉप्स असतात ते काय ॲज अ फॉडर क्रॉप म्हणून तिथं ग्रो केले जातात. ठीक आहे. देन 93 द प्रोसेस ऑफ ब्रेकिंग स्क्रॅचिंग मेकॅनिकली अल्टरिंग और सॉफ्टनिंग द सीड्स coats to make them permeable to water and gases is known as scarification. ऑप्शन क्रमांक 4. तर आता क्वेश्चन पेपर सेकंड सेट बीचा या ठिकाणी अनालिसिस आपण पाहूया. 29 नंबरला क्वेश्चन होता जनरल प्रिन्सिपल ऑफ ऑर्गॅनिक फार्मिंग आर टू. ऑप्शन क्रमांक फर्स्ट प्रोड्यूस फूड विथ हाय यील्ड. हा ऑप्शन चुकलेला आहे बिकॉज ऑर्गॅनिक फार्मिंगचं एम किंवा गोल असं नाही की हाय यील्ड तुमचं प्रोड्यूस करणं, बट हा क्वेश्चन हा ऑप्शन जर प्रोड्यूस फूड विथ जर हा ऑप्शन प्रोड्यूस फूड विथ हाय क्वालिटी जर असता तर हा ऑप्शन इथे करेक्ट असता, बट हा ऑप्शन या ठिकाणी चुकलेला आहे. देन बी इनकरेज अँड इनहान्स बायोलॉजिकल सायकल्स विथ इन द फार्मिंग सिस्टीम करेक्ट. देन बी अवॉइड पॉल्युशन resulting from agriculture techniques correct. Then maintain and increase soil fertility in long run. The B, C and D is correct for this question. Then 30 weed not native of country is known as align weed. ठीक आहे. The obligate weed म्हणजे काय? Obligate weed म्हणजे फक्त कल्टिवेटेड लँडवरच येणारं weed. त्याला अपोजिट फॅकल्टेटिव्ह वीड जे वाईल्ड अँड कल्टिवेटेड लँडवर येतं ते झालं तुमचं ऑब्लिगेट वीड. देन सॅटेलाइट वीड. सॅटेलाइट वीड यालाच ऑल्सो नॉन ॲज सीड मिमिक्री म्हटलं जातं बिकॉज या वीडची सीडची साईज शेप कलर हा काय असतो सेम असतो. देन ऑब्जेक्शनल वीड. ऑब्जेक्शनल वीड मीन्स डिफिकल्ट टू सेपरेट. अजून कोणतं ॲब्सोल्यूट वीड. ॲब्सोल्यूट वीड मीन्स असं वीड having no economic value is known as absolute weed. Then last one is relative weed. ठीक आहे. रिलेटिव्ह वीड म्हणजे काय असं तर सपोज मेन फीड क्रॉप आहे आणि फीड क्रॉप मध्ये जर सोरगमचं एक दुसरे प्लांट उगले तर ते सोरगमचे प्लांट झाले तुमचे रिलेटिव्ह वीड. Then 31 response of living organism to regular changes in temperature either day or night or seasonal is termed as ऑप्शन क्रमांक 3 थर्मोपिरियडिझम. मोस्ट ऑफ द कॅन्डिडेट फोटोपिरियडिझम मध्ये कन्फ्युज झाले असेल, बट इथं टेम्परेचर विचारलं होतं. जर लाईट विचारलं असतं तर ऑप्शन क्रमांक फर्स्ट, बट थर्ड थर्मोपिरियडिझम बिकॉज टेम्परेचर विचारलं होतं. ठीक आहे. देन rainfed farming system should include reducing soil erosion, then improving soil conservation. Third one, inclusion of legumes and cover crops in crop rotation. And last one, avoiding use of organic farming. तर लास्ट वन हा काय तुमचा चुकलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी अवॉइड नाही करायचा यूज, तर ऑर्गॅनिक वेस्टचा यूज करायचा जेणेकरून आपले सॉइलचं इरोजन थांबवलं. तर ए बी अँड सी हे काय होतं तुमचं करेक्ट ऑप्शन. ऑप्शन क्रमांक 3. Then 33 weed like Echinocolla colanum and Echinocolla crusagalli are always associated with rice because Echinocolla colanum Echinocolla species ही जी आहे ही काय तुमची एक जंगली राईस आहे. ठीक आहे. तर राईस हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. Then 34 Indian Institute of Farming System Research is located at Modipuram, Meerut. ठीक आहे. Then 35 plant with crassulaceum acid metabolism that is CAM are highly drought resistant. The economic plant with his types of photosynthesis are agave and pineapple. ठीक आहे. ऑप्शन क्रमांक 4 बी आणि डी हे काय करेक्ट आहे या ठिकाणी. 4 नंबर. 36 unfilled pops in groundnut are due to deficiency of calcium
आणि म्हणजे कॅल्शियमच्या डिफिशियन्सीमुळे ग्राउंडच्या शेंगा त्या काय होतात, पोकळ होतात, त्याला पॉपिंग म्हणतात. ठीक आहे, टर्म आहे त्याला पॉपिंग म्हणतात. देन 37, the fraction of total rainfall available for consumptive use of crop is called as effective rainfall. म्हणजे part of rainfall that is directly responsible for photosynthesis or crop growth, that is effective rainfall. म्हणजे असा पाऊस जो पाऊस पडलाय त्याच्यापैकी फक्त प्लांटने ट्रान्सपिरेशनसाठी किंवा क्रॉप ग्रोथसाठी किती युजफुल झाला तेवढा रेनफॉल असतो तुमचा तो इफेक्टिव्ह रेनफॉल. जे रन ऑफ वगैरे झालाय तो तुमचा इफेक्टिव्ह रेनफॉल मध्ये येत नाही. The most critical growth stages for irrigation in maize are, option number 1 is correct, tasseling and silking. Then 39, the proportion of incident solar radiation or energy that is reflected, or the reflection coefficient for incoming solar radiation is called albedo. Second, ठीक है. Option number 2 is correct. Then 40, in Marathwada, Vidarbha region of Maharashtra, irrigated cotton sowing is advocated in the month of, option number 1. ठीक आहे, 5 मे टू 25 मे पर्यंत. ठीक आहे, जनरली रेंज मार्च टू मे दिलेली आहे, पण या ठिकाणी बेस्ट ऑप्शन नंबर फर्स्ट वाटतो. बघू आयोगाचं पण आन्सर यावर काय येते. ठीक आहे. देन 45, the synchronous flowering of seed and pollinator parent is known as nicking. ठीक आहे, ऑप्शन नंबर 2 इज करेक्ट. ठीक आहे, सिंक्रोनायझेशन हे ऑपरेशन केल्यानंतर सिंक्रोनायझेशन होतं फ्लावरिंग मध्ये. दुसरं एक आहे स्टॅगरिंग. स्टॅगरिंग मीन्स प्लांटिंगच्या ज्या डेट्स आहेत त्या ऍडजस्ट करून सिंक्रोनायझेशन केलं जातं. ठीक आहे, ते स्टॅगरिंग झालं. देन 49, monocotyledonous roots, the single outermost layer with a number of unicellular roots here is known as, option number 4 epiblema. ठीक है, option number 4 is correct for this. Then 52, the blue green algae is also known as cyanobacteria. Then 53, what is the zinc content in the zinc sulfate heptahydrate? तर ऑप्शन क्रमांक 3 इज करेक्ट फॉर दिस. 21% काय असतं तुमचं झिंक कंटेंट असतं या फर्टिलायझर मध्ये. देन रिलेटिव्ह डिफिकल्टी विथ विच कॉमन कॅटायन्स कॅन बी रिप्लेस्ड और रिमूव्ड फ्रॉम द एक्सचेंज कॉम्प्लेक्स लीडिंग टू इन्क्रीज फ्लोकुलेशन ऑफ द क्ले पार्टिकल्स इज इन द ऑर्डर ऑफ. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक 1 इज करेक्ट, बिकॉज ॲल्युमिनियमची तुमची काय आहे, तुमची सगळ्यात जास्त सिमेंटिंगची कॅपॅसिटी आहे, त्याच्यामुळे काय फ्लोक्युलेशन सुद्धा सगळ्यात जास्त असतं. देन कॅल्शियम, देन मॅग्नेशियम, देन पोटॅशियम आणि सगळ्यात जास्त लास्टला सोडियममुळे काय होतं तुमचं डिफ्लोक्युलेशन होतं. अल्कलाइन सॉइलमध्ये काय होतं तुमचं, तर सोडियममुळे काय होतं तुमचं डिफ्लोक्युलेशन होतं, त्याच्यामुळे काय होतं सॉइल स्ट्रक्चर तुमचं डिस्टर्ब होतं. देन 55, according to land capability classification, blank land is suitable for wildlife and watershed. Option number 3 is correct. जी 8 नंबरचा क्लास आहे तो तुमचा काय आहे वाईल्ड साठी सुटेबल आहे, बिकॉज हा जो टाईप आहे पूर्ण लँड जे असते तुमचं पूर्ण रॉकी एरिया असतो. ठीक आहे. देन 56, बल्क डेन्सिटी ऑफ सॉइल, ऑप्शन नंबर 1 इज करेक्ट. हा फॉर्म्युला विचारला होता. वेट ऑफ सॉइल मास अपॉन सॉइल व्हॉल्यूम हे त्याचं करेक्ट आन्सर आहे, मास अपॉन व्हॉल्यूम. ठीक आहे, बल्क डेन्सिटी. देन 57, विच ऑफ द फॉलोइंग फर्टिलायझर इज मोर सुटेबल फॉर ऍसिड सॉइल्स? अमोनियम सल्फेट इज मोर सुटेबल फॉर ऍसिड सॉइल्स. मोस्टली क्रॉप कोणते, राईस अँड टी. देन 58, in land capability classification, class second is show as color on map. कोणता कलर शो करतं, तर येलो कलर शो करतं. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 3 इज करेक्ट. आणि ग्रीन मॅप तुमचा फर्स्ट जो क्लास आहे त्याच्यासाठी. देन 97, हा क्वेश्चन आपण प्रिसिजन फार्मिंग मध्ये सुद्धा पाहिलेला आहे. द USLE इज अ, USL मीन्स युनिव्हर्सल सॉइल लॉस इक्वेशन is a empirical model. ऑप्शन क्रमांक 4 C only is correct. ठीक है. Then Balanis Cradle method is
one of the best known procedure for estimating? Option क्रमांक last 4 evapotranspiration, that is 4 number, only D is correct for this. Generally transpiration evaporation यामध्ये येतात इनडायरेक्टली, आणि इव्हॅपोरेशन तुमचं रामस्वरूप मीना यांचं एक पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हा तुम्हाला क्वेश्चन आन्सर भेटून जाईल. ठीक आहे. Then okay, thank you from Rahuri Agri Academy. If any query, you can contact on this contact number, and also you can join our channel Rahuri Agri Academy. Thanking you.